नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इंग्रजी विषयाची सेकंड युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी पाहतो आहे. 22 ते 20 या वर्षामधील ही क्वेश्चन पेपर आहे. 25 गुणांची प्रश्नपत्रिका, 1.5 तासाचा वेळ आहे. सुरुवातीला सेक्शन फर्स्ट, जो पाठांवरती आधारित प्रोज म्हटलं जातं त्याला इंग्रजीमध्ये, त्यावरती आधारित असलेला हा पहिला विभाग आहे. यामध्ये क्वेश्चन ए, रीड द ॲक्टिव्हिटी, रीड द एक्स्ट्रॅक्ट अँड देन डू ऑल द ॲक्टिव्हिटीज. 12 मार्क्ससाठीचा पहिला क्वेश्चन, ज्यामध्ये सर्वात सोपा क्वेश्चन आपल्याला सुरुवातीलाच दिसतो. पहा, ग्लोबल अंडरस्टँडिंगवरती आधारित असेल. कंप्लीट द सेंटेन्स म्हटलं आहे, सेंटेन्स पूर्ण करा. 2 सेंटेन्स दिलेले आहेत, पुढं अपूर्ण दिलेले आहेत. पुढं काय लिहायचं माहीत नसेल, कळत नसेल तर तुम्ही सरळ पॅरेग्राफमधून ते वाक्य घेऊन व सेंटेन्स कंप्लीट करू शकताय. त्यानंतर A2 ॲक्टिव्हिटीमध्ये दिले आहे, कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल डिस्क्राईब करायला सांगितले आपल्याला. जे वरती असलेल्या पॅरेग्राफमधून तुम्हाला जे काही कॅरेक्टर आहेत त्याच्या संदर्भातलं डिस्क्रिप्टिव्ह टाईप या ठिकाणी क्वेश्चन आहे. त्यानंतर रिझन आउट, रिझनवरती एक क्वेश्चन आहे 2 मार्काचा. स्टेट रिझन ऑफ द इच क्रॅकलिंग अँड रस्टलिंग साऊंड फ्रॉम द एक्स्ट्रॅक्ट, त्यांचे ते रिझन द्यायचे आहेत. त्यानंतर पर्सनल रिस्पॉन्स आहे, गिव्ह युअर ऑन एक्सपिरियन्स इफ एनी स्टेईंग ऑर ट्रॅव्हलिंग इन द जंगल ॲट नाईट. रात्रीच्या जंगलातून जात असताना तुम्हाला आलेला एक एक्सपिरियन्स या ठिकाणी सांगायचा आहे. लँग्वेज स्टडीवरती आधारित असलेले डू ॲज डायरेक्टचे क्वेश्चन आहेत 2 मार्कासाठी, ज्यामध्ये चूज द करेक्ट ऑप्शन ऑफ द फॉलोइंग टू रिप्लेस व्हेन. वाक्यातलं व्हेन काढायचे, तर रिप्लेस करून तुम्ही कुठला शब्द वापराल ते या ठिकाणी विचारले. त्यानंतर चूज द करेक्ट ऑप्शन ऑफ द फॉलोइंग रिप्लेस अँड. वरच्या वाक्यामधला अँड काढून कुठलं वाक्य तुम्ही अँडच्या जागेवरती वापरू शकतायत, कुठला शब्द वापरू शकतायत. ह्या ठिकाणी शब्द वापरून दिलेले आहेत, योग्य पर्याय निवडायचा होता. A6 ॲक्टिव्हिटीमध्ये व्हॉकॅब्युलरीवरती आधारित असलेले 2 मार्काच्या जोड्यांचा प्रश्न आहे, जोड्या लावायच्या होत्या. स्पॉट द एरर आहे, वाक्य चुकीचं आहे, समथिंग काहीतरी चूक झालेली आहे, तर ते क्लिअर करायचं आहे आपल्याला. त्यानंतर सेक्शन सेकंड, पोएट्री, कवितांवरती आधारित असलेले सेक्शन, क्वेश्चन 2 4 मार्कासाठी. एक्स्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि क्वेश्चन आहे ग्लोबल अंडरस्टँडिंगवरती कंप्लीट द वेब. घटक दिला, त्याच्या आधारे 4 त्याच्याशी रिलेटेड वर्ड आपल्याला ह्या बॉक्समध्ये लिहायचे आहेत. A2 ॲक्टिव्हिटी पर्सनल रिस्पॉन्स 1 मार्काचा आहे. राईट 4 नेम ऑफ द ब्राइड्स इन ब्रिज आहे इन पुणे सिटी. A3मध्ये पोएटिक डिव्हाइस या ठिकाणी क्वेश्चन आहे, त्यामध्ये नेम अँड एक्सप्लेन द फिगर ऑफ स्पीच फ्रॉम द अबोव लाईन. इथे लाईन दिलेली आहे, त्याच्यात फिगर ऑफ स्पीच कोणता आहे ते ओळखायचं होतं. पोएटिक ॲक्टिव्हिटी आहे, क्रिएटिव्हिटीमध्ये सांगितलेलं आहे पोएटिक क्रिएटिव्हिटी. कंपोज 2 लाईन ऑन ब्युटी ऑफ नेचर. ह्यावरती 2 लाईन आपल्याला क्रिएट करायच्या आहेत, कंपोज करायच्या आहेत. सेक्शन 3 सुरू होतो आहे, रायटिंग स्किलचा पार्ट आहे, क्वेश्चन 3, ज्यामध्ये कंप्लीट द ॲक्टिव्हिटी ॲज पर द इन्स्ट्रक्शन गिवन बिलो. खाली इन्स्ट्रक्शन दिलेले त्याप्रमाणे ॲक्टिव्हिटी कंप्लीट करा म्हटलं आहे. इमॅजिन यू आर टू कंडक्ट अॅन इंटरव्ह्यू फॉर अ फेमस सिंगर. सिंगरचा तुम्ही इंटरव्ह्यू घेत आहे. With the help of the given table and draft question on the given field associated with the personality. Name of the singer, area of repetitions, date, Venus, time,
ड्युरेशन ऑफ इंटरव्ह्यू आणि देन क्वेश्चन क्रिएट करायचे आहेत. किंवा त्याला ऑर आहे प्रश्न फिल्म रिव्ह्यू. राईट अ फिल्म रिव्ह्यू अबाउट एनी इंग्लिश हिंदी मराठी फिल्म विथ द हेल्प ऑफ द फॉलोइंग पॉईंट. नेम ऑफ द फिल्म, डायरेक्टर, प्रोड्युसर, थीम, स्टोरी ऑफ द फिल्म, कॅरेक्टर इन द फिल्म, मॅसेज, युअर ओपिनियन अबाउट द फिल्म. अशा पद्धतीचे पॉईंट आहे, त्याच्या आधारे तुम्हाला तो रिव्ह्यू लिहायचा आहे. सेक्शन 4 आहे लिटररी जनरल ड्रामावरती आधारित असलेला. क्वेश्चन 4 ॲन्सर इन अबाउट 50 वर्ड्स टू द क्वेश्चन्स. आता हे ड्रामावरती जे क्वेश्चन असतात ते डायरेक्ट तुम्हाला उत्तरपाठ करूनच येऊन लिहावे लागतात. इथं आता तुम्हाला पॅरेग्राफ नाही किंवा कुठल्याही प्रकारची मदत नाही. पाठांतर असेल तर तुम्ही हे प्रश्न सोडू शकाल. पहिला प्रश्न होता त्यामध्ये ड्रॉ अ कॅरेक्टर स्केच ऑफ ऑब्रन फ्रॉम अ मिस समर नाईट ड्रीम. आणि दुसरा क्वेश्चन होता कॉमेंट ऑन द फाईट बिटवीन डिमेट्रियस अँड लेसेंडर फॉर हर्मेस लव. तर अशा पद्धतीने ही सेकंड युनिट टेस्ट 11वीची जी आहे त्या संदर्भातली क्वेश्चन पेपर आहे. अशा प्रकारची क्वेश्चन पेपर इंग्रजीची तुमची असणार आहे. क्वेश्चन हेच असतील का? नाही. पॅरेग्राफ हेच असतील का? नाही. पण तुम्हाला एक आयडिया कशा पद्धतीचे क्वेश्चन पेपर असते हे समजण्यासाठी ही क्वेश्चन पेपर विद्यार्थ्यांनी अभ्यासावी, जेणेकरून तुम्हाला जे काही क्वेश्चन पेपर येईल त्याची उत्तरं तुम्ही चांगल्या पद्धतीने सोडू शकाल. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.